Good morning, friends. B.Sc Part 3, Semester number 5, Paper number 11, Physical Chemistry. Name of the topic is now Photochemistry. So, what is photochemistry? It is a branch of science deals with the study of chemical reactions in presence of light radiations. लाईट रेडिएशनच्या माध्यमातून ज्या ज्या केमिकल रिॲक्शन्स होतात त्याचा अभ्यास म्हणजेच थोडक्यात फोटोकेमिस्ट्री. तर त्या लाईट रेडिएशनची वेवलेंथ किती पाहिजे? हॅव्हिंग वेवलेंथ 2000 एरमस्ट्रॉंग टू 8000 एरमस्ट्रॉंग. ह्याच्यामधल्या ज्या काय लाईट रेडिएशन्स आहेत त्या लाईट रेडिएशनच्या माध्यमातून ज्या केमिकल रिॲक्शन्स होतात अशांचा अभ्यास करणं म्हणजेच फोटोकेमिस्ट्रीचा अभ्यास करणं. आता 2000 एरमस्ट्रॉंग टू 8000 एरमस्ट्रॉंग ही जी रेंज आहे ह्या रेंजमध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या लाईट्स मिळतात? लाईट रेडिएशन्स UV अल्ट्रा व्हायोलेट. UV म्हणजे काय? अल्ट्रा व्हायोलेट अँड व्हिजिबल रिजन. ह्या दोन रिजनमधल्या लाईट्स 2000 एरमस्ट्रॉंग टू 8000 एरमस्ट्रॉंगमध्ये असतात. ह्या रेडिएशनच्या माध्यमातून ज्या काही केमिकल रिॲक्शन्स होतात त्याचा अभ्यास म्हणजे थोडक्यात दॅट इज फोटोकेमिस्ट्री. नाव व्हॉट आर फोटोकेमिकल रिॲक्शन्स? सो decomposition reactions, polymerization reactions, oxidation reactions, reduction reactions. These are the reactions which takes place by light radiations. So these reactions are called as photochemical reactions. So what is the difference between now photochemical reaction and thermal or dark reaction? म्हणजे लाईट रेडिएशनच्या माध्यमातून ज्या रिॲक्शन्स होतात त्याला फोटोकेमिकल म्हणतात आणि लाईट रेडिएशनच्या माध्यमातून ज्या होत नाही त्याला आपण थोडक्यात काय म्हणतो? डार्क रिॲक्शन्स असं म्हणतो. तर त्यातला फरक इथं स्पष्ट केलेला आहे. नंबर 1 फोटोकेमिकल रिॲक्शन ॲब्सॉर्प्शन ऑफ लाईट रेडिएशन्स. हे सगळं आहे. ॲब्सॉर्प्शन इव्हॉल्युशन ऑफ हीटच्या माध्यमातून या रिॲक्शन्स होतात. प्रेझेन्स ऑफ लाईट इज नेसेसरी. इथं लाईटची गरज आहे. इन लाईटमध्ये सुद्धा होऊ शकतात किंवा इन ॲब्सेन्स ऑफ लाईट विच इज इन द फॉर्म ऑफ हीट. स्मॉल इफेक्ट ऑफ टेम्परेचर ऑन इट्स रेट. तर ह्या ज्या रिॲक्शन्स आहेत ह्या रिॲक्शनचा जो रेट आहे जो वेग आहे त्याच्यावर इफेक्ट टेम्परेचरचा होऊ शकतो. आणि हे सिग्निफिकंट इफेक्ट ऑफ टेम्परेचर. इथे टेम्परेचरचा इफेक्ट चांगला जास्त प्रमाणात होऊ शकतो. द व्हॅल्यू ऑफ डेल्टा जी मे बी पॉझिटिव्ह ऑर निगेटिव्ह. दॅट इज डेल्टा जी दॅट इज चेंज इन फ्री एनर्जी ही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असू शकते. आणि इथं मात्र डेल्टा जी चेंज इन फ्री एनर्जी ही निगेटिव्ह असू शकते. इट इज हायली सिलेक्टिव्ह प्रोसेस. इट इज नॉट सिलेक्टिव्ह इन नेचर. तर असा हा काय डिफरन्स आहे फोटोकेमिकल रिॲक्शन थर्मल रिॲक्शन्स. सो व्हॉट इज फोटोकेमिस्ट्री, व्हॉट आर फोटोकेमिकल रिॲक्शन्स अँड व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन फोटोकेमिकल रिॲक्शन अँड थर्मल ऑर डार्क रिॲक्शन. जनरली या नेचरमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीत. जनरली हायली सिलेक्टिव्ह नेचरमध्ये कुठल्याही माध्यमात त्या होऊ शकतात. नेक्स्ट नो ॲब्सॉर्प्शन ऑफ लाईट रेडिएशन. एखादी लाईट रेडिएशन एखादी वस्तू ॲब्सॉर्ब करते तेव्हा काय काय त्याच्यामध्ये घडून येतं. सो I0 इज इक्वल टू IA प्लस IR प्लस IT. I0 इट इंडिकेट्स इंटेन्सिटी ऑफ ॲब्सॉर्ब लाईट. म्हणजे एखाद्या वस्तूनं प्रकाश किरण ॲब्सॉर्ब केल्यानंतर काय काय होतं? IA दॅट इज ॲब्सॉर्प्शन. ती वस्तू काही लाईट ॲब्सॉर्ब करते. IR काही वस्तू ती लाईट रिफ्लेक्ट करते. आणि IT दॅट इज ट्रान्समिशन. ती वस्तूमधून पार होते. म्हणजे एखादी वस्तू आहे त्या वस्तूवर लाईट पडल्यानंतर ती लाईट ह्याच्यामध्ये ॲब्सॉर्ब होते, ही रिफ्लेक्ट होते आणि ह्याच्यामधून ट्रान्समिट होऊन बाहेर पडते. सो I0 इंटेन्सिटी ऑफ ॲब्सॉर्ब लाईट इज इक्वल टू IA प्लस IR प्लस IT. सो इन केस ऑफ सेलच्या माध्यमातून काय होतं? ह्या दोनच गोष्टी होतात. I0 इज इक्वल टू IA प्लस IT. सेलमधून लाईट रिफ्लेक्ट होत नाही बिकॉज IR इज व्हेरी व्हेरी स्मॉल अँड इट इज निग्लेक्टेड. सो इन केस ऑफ सेल I0 इज इक्वल टू IA प्लस IT इंटेन्सिटी ऑफ ॲब्सॉर्ब लाईट प्लस इंटेन्सिटी ऑफ ट्रान्समिटेड लाईट. Now there are different laws of photochemistry. So first law that is called as Grothus-Drafer law. What is Grothus-Drafer law? So he says only those radiations which are absorbed by a reacting substance or system are responsible or effective in producing the chemical change. म्हणजे जेवढा लाईट ती वस्तू ॲब्सॉर्ब करते तेवढाच तो इफेक्ट दाखवते. ओनली दोज रेडिएशन्स विच आर ॲब्सॉर्ब बाय अ रिॲक्टिंग सबस्टन्स. म्हणजे एखादी वस्तू आहे त्या वस्तूवर लाईट पडला
तर जेवढी लाईट ॲब्सॉर्ब केलेली आहे, रिफ्लेक्ट केलेली नाही आहे किंवा ट्रान्समिट झालेली नाही, जेवढी लाईट ॲब्सॉर्ब झालेली आहे तेवढंच काय करते ते रिॲक्टन्स सिस्टीम किंवा त्याला प्रतिसाद देते. सो ऑर इफेक्टिव्ह इन प्रोडक्ट केमिकल चेंज. तर ह्याला काय म्हटलं जातं, ग्रोथस रेफरला ओनली दोज रेडिएशन्स विच आर ॲब्सॉर्ब्ड बाय अ रिॲक्टिंग सबस्टन्स ऑर सिस्टीम आर रिस्पॉन्सिबल ऑर इफेक्टिव्ह. म्हणजे प्रतिसाद देते किंवा परिणाम करते इन प्रोड्यूस केमिकल चेंज. केमिकल चेंज म्हणजे केमिकल बदल, रासायनिक बदल करण्यास ती प्रवृत्त करते. म्हणजे लक्षात आलं का बघा, ही वस्तू आहे, ह्याच्यावर लाईट मी सोडला आहे, जी लाईट ॲब्सॉर्ब झालेली आहे ती ॲब्सॉर्ब लाईट काय करते, ह्या सिस्टीमवर इफेक्ट करते, परिणाम करते आणि ह्या वस्तूमध्ये केमिकल चेंज घडवून आणते. ट्रान्समिट झालेली लाईट इथे विचारात घेतलेली नाही किंवा रिफ्लेक्ट झालेली लाईट इथे विचारात घेतलेली नाही. दॅट इज दी ग्रोथस-ट्रॅफर्ड लॉ. Now second law, that is called as Lambert's law. Name of the scientist Lambert. So he said, when a beam of monochromatic indicates a particular wavelengthचा light. When a beam of monochromatic light passes through a homogeneous absorbing medium, the rate of decrease of intensity of radiation with the thickness of absorbing medium is proportional to intensity of इन्सिडेंट रेडिएशन. बघा समजावून घ्या व्याख्या व्यवस्थित. व्हेन अ बीम ऑफ मोनोक्रोमॅटिक लाईट पासेस थ्रू होमोजिनियस ॲब्सॉर्बिंग मीडियम, म्हणजे ही वस्तू आहे, ह्याच्यामधून लाईट काय केलेला आहे, हा पास केलेला आहे. पासेस थ्रू होमोजिनियस ॲब्सॉर्बिंग मीडियम, द रेट ऑफ डिक्रीज ऑफ इंटेन्सिटी ऑफ द रेडिएशन. म्हणजे ही जी लाईट आहे, ही लाईट ह्या वस्तूमध्ये शिरल्यानंतर ही काय होईल, इथं पास होईल, ॲब्सॉर्ब होईल, रिफ्लेक्ट होईल. तर ह्या लाईटची इंटेन्सिटी काय होते, डिक्रीज होते. कारण ह्याची काही इंटेन्सिटी, ह्याची काही तीव्रता जी असते ती ह्याच्यासाठी वापरली जाते. व्हेन अ बीम ऑफ मोनोक्रोमॅटिक लाईट पासेस थ्रू होमोजिनियस ॲब्सॉर्बिंग मीडियम, द रेट ऑफ डिक्रीज ऑफ इंटेन्सिटी, ह्याची रेची इंटेन्सिटी ऑफ द रेडिएशन, डिक्रीज ऑफ इंटेन्सिटी ऑफ द रेडिएशन विथ थिकनेस ऑफ, म्हणजे ह्या ॲब्सॉर्बिंग मीडियमचा थिकनेस, लक्षात घ्या, थिकनेस ऑफ ॲब्सॉर्बिंग मीडियम हे कशावर अवलंबून असते, इंटेन्सिटी ऑफ that is incident radiation. Simple. So when a beam of monochromatic light passes through a homogeneous absorbing medium, homogeneous म्हणजे एकाच पदार्थापासून बनलेली, the rate of decrease of intensity of the radiation, इंटेन्सिटी डिक्रीज होते कशाच्या तुलनेत, विथ थिकनेस ऑफ ॲब्सॉर्बिंग मीडियम, हे अवलंबून असते इंटेन्सिटी ऑफ इन्सिडेंट रेडिएशनला. मॅथमॅटिकली बघूया आपण. सो मॅथमॅटिकली minus di by dx is equal to k into I, where I is intensity of incident radiation and x is the thickness. So I here intensity, x is the thickness. So decrease, negative sign indicates decrease. Decrease in intensity with the thickness is proportional to the intensity of absorbing रेडिएशन, म्हणजेच आय आला परत इथं. आणि जेव्हा प्रपोर्शनॅलिटी साईन आपण इक्वॅलिटी साईन रिमूव्ह करतो तेव्हा तिथे काहीतरी कॉन्स्टंट येतो के. सो दिस के कॉन्स्टंट इज कॉल्ड ॲज ॲब्सॉर्प्शन कोइफिशियंट. व्हॉट इज के, ॲब्सॉर्प्शन कोइफिशियंट. सो मायनस डी आय बाय डी एक्स इज इक्वल टू के आय. दिस इज द मॅथमॅटिकल एक्सप्रेशन फॉर लॅम्बर्ट्स लॉ. When a beam of monochromatic radiation passes through an absorbing medium, then rate of decrease of intensity with thickness, decrease with thickness is proportional to intensity of incident radiation, and by equality sign it becomes Ki. K is the absorption coefficient. So if you integration of di by I is equal to minus k into integration of dx. So I 0 and x is equal to 0. The value at integration. Intensity and thickness before absorption करण्यापूर्वी, आणि I आणि x is equal to x इथं म्हटलेलं आहे. Some absorbed intensity of light having thickness of the medium x. म्हणजे लाईट ॲब्सॉर्ब करण्यापूर्वी लाईटची इंटेन्सिटी I0 होती, थिकनेस त्याचा 0 होता, आपण गृहीत धरला. ॲब्सॉर्ब केल्यानंतर त्याची इंटेन्सिटी ती I झाली आणि थिकनेस x झाला. म्हणजे ह्याच्यामध्ये सगळी प्रोसेस झाली इंटेन्सिटी ऑफ इन्सिडेंट रेडिएशनची आणि इथं थिकनेसची. म्हणताना आपण काय केलेलं आहे, इंटिग्रेट केलेलं आहे. मायनस डी आय बाय आय, म्हणजे हा आय इकडे घेतला आणि हा डी एक्स आपण तिकडे नेला. सो इंटिग्रेशन ऑफ डी आय बाय आय, त्याला आपण लॉग आय म्हणतो किंवा एल एन आय म्हणतो. अपर लिमिट मायनस लोअर लिमिट, म्हणजे लॉग ऑफ आय मायनस लॉग ऑफ I0. सो इट इंडिकेट्स लॉग ऑफ एल एन ऑफ आय बाय I0. आणि मायनस के इंटिग्रेशन ऑफ डी एक्स इज एक्स. अपर लिमिट मायनस लोअर लिमिट, सो एक्स मायनस 0, 0 गॉन.
So ln I by I0 is equal to minus k into x. So it becomes ln I minus ln I0 is equal to minus kx. And when you remove this ln by log, it becomes base 10. So 2.03 log I by I0 is equal to minus kx. So log of I by I0 is equal to minus k, 2.03 इकडच्या बाजूला नेला, minus k divided by 2.03 into x. So log of I by I0 is equal to minus a into x. So a indicates here k divided by 2.303, where a is equal to k divided by 2.03. That is called as extinction coefficient. याला काय म्हटलं? एक्सटिंक्शन कोएफिशियंट. केला काय म्हटलं? ॲब्सॉर्प्शन कोएफिशियंट. या टर्म लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. एक्सला आपण काय म्हटलं? एला म्हटलं एक्सटिंक्शन कोएफिशियंट आणि एच व्हॅल्यू काय? के डिवायडेड बाय 2.03. सो इट इज ऑप्टिकल डेन्सिटी पर युनिट path length. So that is called as extinction coefficient. So log of I by I0 is equal to minus a into ks. So optical density per unit path length याची थोडक्यात डेफिनेशन झालेली आहे. तर इथं गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. लॅम्बर्ट्स लॉचं स्टेटमेंट, मॅथमॅटिकल स्टेटमेंट, ह्याच्यावरून आपण ॲब्सॉर्प्शन कोएफिशियंट आपण काय बघितलं आणि एक्सटेन्शन कोएफिशियंट काय बघितला. सो इट्स इक्वेशन इज लॉग ऑफ I by I0 इज इक्वल टू मायनस a into x. So a becomes k divided by 2.303. So here what I by I0 is called as fraction of the incident light transmitted, that is called as transmittance. त्या इक्वेशनमधल्या I by I0 ला आपण काय म्हटलं? ट्रान्समिटन्स. आणि याच्या उलट घेतलं I0 by I, that is opacity or optical density or absorbance. So what is transmittance? I divided by I0. What is absorbance or optical density? I0 by I. So intensity of transmitted, intensity of incident light after absorption, intensity of incident light before absorption. So that are the terms. Now third law for photochemistry, that is Lambert's-Beer's law. इथं बियर्सनं आपलं कॉन्ट्रीब्युशन इथं आपलं थोडं दिलेलं आहे. आता याच्यामध्ये चेंज फक्त काय आहे बघा. When a beam of monochromatic radiation passes through a solution of absorbing solutionशी रिलेटेड केलं आहे. The rate of decrease of intensity, परत intensity decrease झालं of radiation with the thickness of absorbing medium is proportional to intensity of incident radiation as well as the concentration of the solution. सेम आहे, फक्त कॉन्सन्ट्रेशनचा विचार केलेला आहे. डिक्रीज इन इंटेन्सिटी विथ द थिकनेस म्हणजे मायनस di/dx इज प्रपोर्शनल टू इंटेन्सिटी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन अँड दॅट ऑफ कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन. म्हणजे प्रपोर्शनॅलिटी साईन परत रिमूव्ह झालं, इक्वॅलिटी साईननं परत इथे एक कॉन्स्टंट आला. दॅट कॉन्स्टंट इज कॉल्ड ॲज के डॅश. परत डेफिनेशन बघा. वेन अ बीम ऑफ मोनोक्रोमॅटिक लाईट रेडिएशन पासेस थ्रू अ सोल्युशन, इथं आता सोल्युशन आहे, ऑफ ॲब्सॉर्बिंग सबस्टन्स, रेट ऑफ डिक्रीज ऑफ इंटेन्सिटी, ही लाईटची इंटेन्सिटी रेडिएशनची कमी झाली, विथ द थिकनेस ऑफ ॲब्सॉर्बिंग मीडियम इज प्रपोर्शनल टू इंटेन्सिटी ऑफ दॅट रेडिएशन ॲज वेल ॲज कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन. हे जे सोल्युशन जे आहे सोल्युशनच्या कॉन्सन्ट्रेशनवर पण अवलंबून असतो. सो मायनस di/dx इज इक्वल टू k डॅश इंटू r इंटू c. सो व्हॉट इज k डॅश इज कॉल्ड हियर. नाउ बाय इंटिग्रेशन द इक्वेशन हियर, log of di/i integration I0 to I minus k into c into integration of dx, x is equal to 0, x is equal to x. जसं आपण लॅम्बर्ट्स लॉला केलं त्याच पद्धतीनं आपण इथं करत आहोत. सो इंटिग्रेशन ऑफ di/i, that is log I ln I, upper limit minus lower limit I/i0 is equal to minus k dash into c, concentration constant असतं सोल्युशनचं. इंटिग्रेशन ऑफ dx, that is x, upper limit minus lower limit x, so it becomes x. So log of I0, 2.03 log of I by I0, ln sign remove केलं तर log of base 10 आलं, is equal to minus k dash into c into x. So log of I by I0 is equal to minus k dash divided by 2.303 into c into x. So log of I by I0 is equal to minus eta, किंवा तर आपण एप्सिलॉन सी एक्स म्हणतो, एप्सिलॉन सी. आणि ह्या एप्सिलॉनला काय म्हटलं जातं किंवा ई म्हणून सिम्पली मोलर एक्सटिंक्शन कोइफिशियंट, मोलर एक्सटिंक्शन कोइफिशियंट. सो इट्स व्हॅल्यू बिकम्स मायनस के डॅश डिवायडेड बाय 2.303. तर आपण इथं बघितलं लॉग ऑफ I/i0 इज इक्वल मायनस ECX. तर आपण नुसतं I/i0ची किंमत काढली तर काय येईल, 10⁻⁻ ECX. जर आपण इथं लॉग लावला तर परत ही टर्म 10⁻⁻ निघून जाईल आणि सिम्पली असेल. म्हणजे हा फॉर्म्युला जरा लक्षात घ्या. I/i0 हा लॉग गेलेला आहे त्यामुळे इथे 10⁻⁻ ECX आले. सो इट इज मोलर एक्सटिंक्शन कोएफिशियंट.
So we have optical density I by I0 is equal to 10 raised to minus D. आता काय केलं बघा, हे इक्वेशन विचारात घ्या. ह्या इक्वेशनला मायनस ई सी एक्सला मायनस डी म्हटलं म्हणजे डीची व्हॅल्यू काय झाली, ई सी एक्स झाली. सो डी इज इक्वल टू ई सी एक्स. वेन कॉन्सन्ट्रेशन जर 1 मोलर असेल, कॉन्सन्ट्रेशनची व्हॅल्यू 1 मोलर असेल आणि थिकनेस तुमचा काय असेल, थिकनेस इज इक्वल टू 1 सेंटीमीटर, देन काय होईल, ऑप्टिकल डेन्सिटी इज इक्वल टू मोलर एक्सटेन्शन कोएफिशियंट. म्हणजे ऑप्टिकल डेन्सिटी डी इज इक्वल टू मोलर एक्सटेन्शन कोएफिशियंट. हे केव्हा घडून येईल, व्हेन its thickness is 1 centimeter and concentration is 1 molar. तर आपण काय केलं, इथं मोलर एक्सटेन्शन कोएफिशियंटची टर्म बघितली, डी काय बघितलं आपण, ऑप्टिकल डेन्सिटी. तर अशा पद्धतीनं हा लॅम्बर्ट्स बेअर्स आहे. लॅम्बर्ट्स फक्त थिकनेसशी रिलेटेड राहिला आणि लॅम्बर्ट्स बेअर्समध्ये आपल्याला काय झालं, कॉन्सन्ट्रेशनचा सोल्युशनचा विचार करावा लागला. तर अशा पद्धतीनं हे 3 लॉज आपण बघितले. ग्रोथस-स्ट्रॅफर लॉ, सेकंड लॉ आपण बघितला दॅट इज लॅम्बर्ट्स लॉ, आणि थर्ड लॉ आपण बघितला लॅम्बर्ट्स बेअर्स लॉ. हे 3 लॉज आपण काय केलेले आहेत, बघितलेले आहेत. तर आज आपण इथे थांबतो. आपण फोटोकेमिस्ट्री हा टॉपिक आता सुरू केलेला आहे. आता थोडक्यात दररोज लेक्चर होईल आणि त्या पद्धतीनं तुम्ही ह्या सगळ्या क्लिप्स, व्हिडिओ क्लिप्स बघत चला. काही शंका असतील तर सुद्धा तुम्ही आता कॉलेजला यायला सुरुवात 50% सांगितलेलं आहे. आल्यानंतर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही डायरेक्ट भेटून विचारू शकता. धन्यवाद.